नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत हिरव्या मसाल्यातलं ग्रीन मटण। हे ग्रीन मटण बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं आहे। इथे मी 1 चमचा गरम मसाला घेतलाय, अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर 1.5 चमचा मीठ। हिरवा मसाला बनवण्यासाठी 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 वाटी पुदिन्याची पाने, त्यानंतर 2 वाट्या ओली कोथिंबीर घेतली आहे, 1 इंच आल्याचा तुकडा, 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत। इथे छोट्या असल्यामुळे मी 8 ते 10 घेतले आहेत। त्यानंतर अर्धी वाटी दही, 2 तमालपत्रे, 1 दालचिनीचा तुकडा। आपण थोडं खोबरं पण वाटून लावणार आहोत, त्यासाठी मी इथे 2 कांदे छोटे उभे चिरून घेतले आहेत, 2 चमचे सुकं खोबरं आणि 5 काजू घेतले आहेत। इथे आपण आला लसूण पेस्ट करून घेऊया। आता आपल्याला हे मटण मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी मी इथे आलं लसूण पेस्ट घातली आहे, हळद, मीठ घालून घेऊया आणि दही घालूया आणि हे सर्व साहित्य आपण ह्या मटणाला छान लावून घेऊ। हे मटण आता आपण 1.5 तासासाठी झाकून ठेवूया। इथे आपण पहिल्यांदा कांदा खोबरं भाजून घेऊया। 2 चमचे तेल घालून त्यामध्ये प्रथम आपण हा कांदा परतून घेऊया। कांद्याचा रंग तांबूस झाल्यानंतर त्यामध्ये सुकं खोबरं घालून परतून घेऊया। कांदा खोबरं खमंग भाजल्यानंतर शेवटी यामध्ये काजू घालून 1 मिनिट परतून गॅस ऑफ करून टाकू। भाजून घेतलेलं कांदा खोबरं आणि काजू थोडंसं पाणी घालून वाटण करून घेऊ। कांदा खोबऱ्याचं वाटण आता इथे तयार आहे। हिरवा मसाला तयार करण्यासाठी हिरव्या मिरच्या, ओली कोथिंबीर, पुदिन्याची पाने आणि थोडंसं पाणी घालून आता हे सर्व साहित्य वाटून घेऊया। आपला ग्रीन मसाला पण इथे वाटून झालाय। आज आपल्याला हे ग्रीन मटण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घालून घेतलं आहे। तेल थोडंसं तापलं की या तेलामध्ये 1 बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे। परतलेल्या कांद्यावरती दालचिनी आणि तमालपत्र घालूया आणि परतून घेऊया। त्यानंतर यामध्ये मॅरिनेशनसाठी जे आपण मटण ठेवलं आहे ते मटण घालूया आणि व्यवस्थित ढवळून घेऊया। एक उकळी आल्यानंतर आपण जो हिरवा मसाला वाटून घेतलेला आहे तो घालून छान ढवळून घेऊया। यानंतर कांदा खोबऱ्याचं जे वाटण करून घेतलंय ते सुद्धा घालूया आणि सर्व जिन्नस एकत्र करून घेऊ। आता यामध्ये मी 1 पेला पाणी घालून कुकरचं झाकण लावून मोठ्या फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून त्यानंतर अगदी लो फ्लेमवर 20 मिनिटं ठेवून मटण शिजवून घेणार आहे। लो फ्लेमवर 20 मिनिटं शिजवल्यानंतर आता आपलं ग्रीन मटण खाण्यासाठी तयार आहे।
आजचा हा ग्रीन मटणाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा.